या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश दर्वी कलेक्शन कॉटन लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंग साठी जयेश दर्वी कलेक्शन सात रस्ता मोदी पंकाविहिरी जवळ सोलापूर। सोलापूर महापालिका जिल्हा परिषद आणि सर्वच आरोग्य खात्याच्या टीमनं जिल्हा प्रशासनानं चांगलं काम केल्यामुळे लवकरच सोलापूर जिल्हा कोरोनामुक्त होईल अशी आशा दिसत आहे। गेल्या 8 महिन्यात सोलापूर शहरात 99,369 तर ग्रामीण भागात 250,836 अशा एकूण 350,205 टेस्ट झाल्या आहेत। यातील शहरात 9,604 तर ग्रामीण भागात 31,400 कोरोनाचे रुग्ण आढळले आहेत। आनंदाची बाब म्हणजे एकूण 41,000 कोरोना रुग्णांपैकी 91% रुग्ण बरे झालेत। सध्या सोलापूर शहरामध्ये 1527 तर ग्रामीण भागामध्ये 1739 असे 2266 कोरोनाचे ऍक्टिव्ह रुग्ण आहेत। आजवर शहर आणि ग्रामीण भागात 1472 लोकांचा कोरोनानं बळी घेतलाय। सोशल डिस्टन्स पाळणं, जनजागृती तसंच आरोग्य खात्यानं केलेल्या टीमवर्कमुळे हे शक्य झालंय। त्यामुळे आपण अजूनही अधिक काळजी घेतली तर लवकरच सोलापूर जिल्हा कोरोनामुक्त होईल अशी आशा आहे। रिपब्लिक टीव्हीचे संपादक अर्णब गोस्वामी यांना अटक करण्यात आली आहे। अन्वय नाईक आत्महत्या प्रकरणी अलिबाग पोलिसांनी ही कारवाई केली आहे। पोलिसांनी अर्णब गोस्वामी यांना त्यांच्या वरळीतील घरातून ताब्यात घेतलं असून ते अलिबागच्या दिशेने रवाना झालेत। अर्णब गोस्वामी यांना कोर्टात हजर करून पोलीस त्यांच्या रिमांडची मागणी करणार आहेत। सोलापूर जिल्ह्यात प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेत कार्यरत असलेले उपअभियंता शिवराम केत आणि कनिष्ठ अभियंता सुवर्णा सगर यांना लाचलुचपत प्रतिबंधक खात्याच्या पथकानं अटक केली आहे। त्यांना न्यायालयाने एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे। दिवाळी 8 ते 10 दिवसांवर आल्यानं जिल्ह्यातील 399 फटाके विक्रेत्यांनी फटाके विक्रीसाठी तात्पुरती परवानगी मागितली आहे। यामध्ये पंढरपूर, बार्शी, करमाळा, माढा आणि मंगळवेढा तालुक्यातील विक्रेत्यांचा समावेश आहे। अद्याप एकाही विक्रेत्यास परवानगी दिली नाही। प्राप्त अर्जांची छाननी सुरू असून फटाके विक्री करताना कोणती काळजी घ्यावी याचीही मार्गदर्शन पुस्तिका देण्यात येणार असल्याची माहिती निवासी उपजिल्हाधिकारी अजित देशमुख यांनी सांगितलं आहे। मेहंदी आणि फरेब यासारख्या चित्रपटातून सर्वांचं मन जिंकणारा अभिनेता फराज खान याचं आज निधन झालंय। फराज बऱ्याच महिन्यांपासून आजारी होता। बंगळुरूच्या खासगी रुग्णालयात त्याच्यावर उपचार सुरू होते, मात्र उपचारादरम्यान त्याची प्राणज्योत मालवली। अभिनेत्री पूजा भट हिनं ट्विटरद्वारे फराज खानच्या मृत्यूची दुःखद बातमी चाहत्यांना दिली आहे। व्हाईटबेरी मोबाईल इलेक्ट्रॉनिक आणि होम अप्लायन्सेस, आमच्याकडे सॅमसंग, ओप्पो, विवो, रेडमी, आयफोन, रिअलमी आदी सर्व प्रकारचे मोबाईल मिळतील। प्रोप्रायटर नंदकुमार राजानी, मोबाईल नंबर 9067005355 आणि 9899241999। रिपब्लिक टीव्हीचे संपादक अर्णब गोस्वामी यांना अटक करण्यात आली आहे। अन्वय नाईक आत्महत्या प्रकरणी अलिबाग पोलिसांनी ही कारवाई केली आहे। अर्णब गोस्वामींच्या अटकेवरून महाराष्ट्र सरकार विरुद्ध भाजप अशी झुंपली आहे। अमित शहांपासून ते देवेंद्र फडणवीस यांच्यासह अनेक भाजप नेत्यांनी अर्णब यांच्या अटकेचा निषेध केला आहे। तसंच महाराष्ट्रात ही अघोषित आणीबाणी असल्याचा आरोप भाजप नेत्यांनी केला आहे। कायद्यापेक्षा कोणीही मोठं नाही, महाराष्ट्र पोलीस कायद्यानुसार योग्य ती कारवाई करतील अशी प्रतिक्रिया राज्याचे गृहमंत्री अनिल देशमुख यांनी रिपब्लिक टीव्हीचे संपादक अर्णब गोस्वामी यांच्या अटकेवर दिली आहे। अटीतटीच्या लढतीत विद्यमान राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी अखेर अत्यंत महत्वाच्या असलेल्या फ्लोरिडा, टेक्सास या राज्यांमध्ये विजय मिळवला आहे। राष्ट्राध्यक्ष पद कायम राखण्यासाठी ट्रम्प यांना फ्लोरिडामध्ये विजय अत्यंत आवश्यक होता। सध्याच्या मतमोजणीच्या निकालानुसार फ्लोरिडा, टेक्सास ही राज्य जिंकल्यामुळे ट्रम्प यांच्याकडे 213 इलेक्ट्रोल वोट्स आहेत तर बायडेन यांना 210 मतं मिळाली आहेत। टेक्सासमध्ये 38 इलेक्ट्रोल मतं आहेत। महाराष्ट्रातील रेडीमेड क्षेत्रात ठसा उमटवलेले एक विश्वसनीय नाव म्हणजे ऍटलांस मॉल। दिवाळीचे औचित्य साधत आपल्या सोलापुरातील ग्राहकांसाठी खास वैविध्यपूर्ण फ्रेश स्टॉक, शर्ट्स, टी शर्ट्स, कुर्ताज आणि एथनिक वेअर, अप्रतिम क्वालिटी, असंख्य व्हरायटी, अविश्वसनीय किंमत। ऍटलांस मॉल, सिटी कॉर्नर, शॉप नंबर 99AB, सरस्वती चौक, किल्ला रोड, मुरारजी पेठ, सोलापूर। मोबाईल 88 88 22 22 04।
सणासुदीच्या पार्श्वभूमीवर सध्या ई कॉमर्स कंपन्यांकडून ग्राहकांना अनेक ऑफर्स देण्यात येत आहेत. अमेझॉन, फ्लिपकार्ट यांच्यासह अनेक ई कॉमर्स कंपन्या सध्या निरनिराळ्या ऑफर्स घेऊन आल्या आहेत. यात कपडे, स्मार्टफोन, इलेक्ट्रॉनिक्स अप्लायन्सेस आणि अन्य वस्तूंवरही ऑफर देण्यात येत आहेत. ऑगस्ट महिन्याच्या तुलनेत ई कॉमर्स वेबसाईटवरील विक्रीत सध्या तब्बल 72% वाढ झाल्याची माहिती समोर आली आहे. देशभरात मागील 24 तासांमध्ये 46,254 नवे कोरोनाबाधित आढळले तर 514 रुग्णांच्या मृत्यूची नोंद झाली आहे. दिलासादायक बाब म्हणजे याच कालावधीत 53,357 जणांना रुग्णालयातून डिस्चार्ज देखील मिळालाय. देशातील कोरोनाबाधितांची एकूण संख्या आता 83,13,877 वर पोहोचली आहे. कोरोना संसर्गाचा वेग हळूहळू कमी होताना दिसत आहे. लोकमंगल नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित सोलापूर, सोलापूर पुणे व सांगली जिल्ह्यात एकूण 41 शाखा, 1,225 कोटी व्यवसाय पूर्ती, कमी व्याजदरात खास व्यवसाय कर्ज, 1 वर्षांपुढील ठेवीवर 10% व्याज, ज्येष्ठ नागरिक व अपंग व्यक्तींना 0.5% ज्यादा व्याजदर, 84 महिने दाम दुप्पट, 18 वर्षात 753 कोटी ठेवींची पूर्तता, 470 कोटी कर्ज वाटप, 1 वर्षापुढील ठेवीवर फक्त मुली असलेल्या पालकांना 1% ज्यादा व्याजदर. पत्ता: प्रधान कार्यालय 94/29 मंगल प्लाझा पहिला मजला जोडभावी पेठ सोलापूर. संपर्क: 0217-273-5537 आणि 95-45-64-25-55.